हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत. परत एकदा आपण मालवणमध्ये. तर आज आपण एका ठिकाणी जातोय. ते असं स्थान आहे की वेतोबाचं मंदिर आहे. ते महापुरुष आमचा, की जसं आम्हाला भद्रकाली आणि भगवतीला जावं लागतं तसंच आम्हाला वेतोबाला पण जावं लागतं. शंकराचं रूप आहे हे. आणि आम्ही रेवंडीवरनं पाट परवळ्याला जाणार आहोत. तर इकडनं 27 ते 28 किलोमीटर आहे. सेम जसं काल भगवतीला होतं तसंच आज पण आहे. तेवढाच डिस्टन्स आहे आपल्या जायचा यायचा. म्हणजे 1-1.25 तासाची जर्नी आहे आपली टोटल. तर बघूया, आपण वेतोबाचं मंदिर बघूया आज आणि त्याचा आजूबाजूचा परिसर. आणि त्यात परत आपल्याला जाताना चिपीचा एअरपोर्ट पण लागणार आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवेन. सेम परत दोन्ही बाजूने हिरवळ, चांगला रोड आहे. स्टार्टिंगला थोडासा रोड खराब होता, पण आता पुढे चांगला आहे. आपण दुपारच्या टायमाला निघाल्यामुळे थोडी रहदारी कमी आहे. जर सकाळच्या वेळेला आपण निघालो असतो तर रहदारी जास्त झाली असती. दोन्ही बाजूला सेम तसंच काप आहे. म्हणजे खडकाळ प्रदेश हा पूर्ण, म्हणजे खडकाळ आहे. कातळ बोलतो आपण त्याला. कोकणात हे मुबलक प्रमाणामध्ये कातळ म्हणजे चिरा असल्यामुळे आपल्याला घर बांधणीसाठी आपण विटा न वापरता आपण चिराचा उपयोग करतो. आणि तुम्हाला इथे कुठेच जास्त दिसणार नाही. सगळी इथे बिल्डिंग स्ट्रक्चर पण चिऱ्याचे जे हे असतात, विटा असतात, त्यांनी केला जातो. तर आपल्याला ह्या कातळाचा आपल्या कोकणाला खूप फायदा आहे, की आपली घरं भक्कम आहेत त्यामुळेच. आपल्या किल्ल्यांना पण अशी दगडं वापरलेली आहेत. ही बाजूला जी आपल्या नदी दिसते, खाडी दिसते, ही खाडी कर्लीची खाडी आहे. हिला क्रॉस करून आपल्याला पुढे जावं लागतं. ह्याच वेंगुर्ल्यानंतर आपण जर पुढे 1 तास प्रवास केला तर आपल्याला गोवा म्हणजे तेरेखोलचा पोर्ट लागेल. तिकडनं आपल्याला गोव्यामध्ये एंट्री भेटते. आता हा आपल्याला चिपी रोड लागलेला आहे. चिपी रोड म्हणजे की आपल्याला आता चिपी एअरपोर्ट असं दिसेल. त्याचं काम चालू आहे ते. ऑक्टोबरला चिपी एअरपोर्टचं उद्घाटन ठेवलेलं आहे. म्हणजे कमी पुढे मागे होऊ शकतं. 7 किंवा 9 आपल्या महाराष्ट्रातील जे नेते आहेत त्यांच्याकडून एअरपोर्टचं उद्घाटन होईल. एअरपोर्टचा एरिया खूप मोठा आहे. मला आता असं वाटलेलं की लहान एअरपोर्ट असेल, पण नाही. एअरपोर्ट मला असं वाटतं मुंबई एअरपोर्टपेक्षा पण मोठा होईल. चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे एअरपोर्टचं. जे आपल्याला सगळं दिसतंय, ही बाजूची ती बाउंड्री लाईन आहे एअरपोर्टची. एका साईडला गेल्यानंतर आपल्याला एक पूर्ण असा एअरपोर्ट दिसेल. हा बघा, मी झूम केलंय. बघा, पूर्ण काम झालेलं आहे एअरपोर्टचं अशा तऱ्हेने. ही बघा, धावपट्टी आहे. लांबलचक धावपट्टी दिसते आपल्याला, म्हणजेच रनवे. पुढे आपण वळूया. आता देवळाकडे जातोय आपण. 5-10 मिनिटांमध्ये पोहोचून जाऊ देवळाकडे. परोळे गाव आहे, पाटपरोळे. छोटंसं गाव आहे, जास्त काय मोठं नाही आहे. त्याची छोटी बाजारपेठ पण आहे, ती पण मी तुम्हाला दाखवेन नंतर येताना.
आता आपण देवळाकडे पोचू. आता आपण देवळाकडे पोचतोय. तर पहिली जी कमान आहे त्या कमानीवर असं लिहिलेलं आहे की श्री देव वेतोबा मंदिर परुळे. आणि ही कमान जी बांधलेली आहे ती श्री संजय सीताराम सामंत लंडनवरनं. त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ ही जी कमान आहे ती बांधलेली आहे. आपल्याला वाटत होतं की फक्त महाराष्ट्रातनंच देणगीदार असतात, म्हणजे मला वाटत होतं असं, पण नाही, लंडनपासून आपल्याला देणगीदार आहेत कोकणाच्या मंदिरांसाठी. पुढे आपण आता मंदिर बघूया. एक जुनं पाषाण आहे. आता इसवी सन कधीचं असेल ते सांगू शकत नाही, पण हे बघा. त्या बाजूला असं अगरबत्ती लावलेले आहेत, म्हणजे दिवा लावला जातो आय थिंक सो. आता जो आपण बघितला तो दीपस्तंभ आहे, जो आपण सगळ्या देवळांच्या समोरच असतो दीपस्तंभ. ते बघा, श्री देव वेतोबा मंदिर. आता आपण आतमध्ये जातोय. बघा, मस्त मोठ्या साईजचे पिलर आहेत. सागाचं काम आहे पूर्ण. आता आपण देवळामध्ये आज एंट्री केलेली आहे. थोडा काळोख झालाय. अशी भव्य अशी मूर्ती आहे ही. 6 ते 7 फुटाची मूर्ती आहे विठोबा देवाची. बघा, प्रसन्न अशी मूर्ती दिसते आपल्याला. हे ढोल आहेत. ढोल आणि घंटा एकत्र वाजतात. त्याला एक मोटर आहे, म्हणजे माणसा व्यतिरिक्त ही वाजू शकते. त्याच्यानंतर हे कोल्हापुरीच्या चपला ज्या इथे चढवल्या जातात देवाला, म्हणजे वेतोबाला चढवल्या जातात. ही वेतोबाची पालखी आहे लेफ्टला. नंतर आपण श्री मुंडेवस मंदिर आपण बघतोय. आता जे बघतोय ते ह्याच्यानंतर जे मंदिर बघणार त्याच्या आजूबाजूला काही नावं लिहिली नाही आहेत, तर आपल्याला कळू शकणार नाही. तरी पण मी तुम्हाला सांगतोय, आय थिंक सूर्य देवाचं मंदिर आहे. इथे बाजूला देव आहे, इथे घोडा आहे, इथे वर सूर्य आहे आणि त्याच्या बाजूला चंद्र आहे. हे बघा, एक दुसरं देऊळ आहे त्याच्याच बाजूचं. अजून एक दुसरं एक आपण देऊळ बघतो त्या बाजूचं. त्या बाजूला हे बघा, असे लाईनीमध्ये जुनी पाषाण आहेत. शंकराचं मंदिर आहे. नंतर आपण पुढे बघतोय ते आता बाजारपेठकडे वळूया आपण. आता आपण देवळातनं बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूने आपण पुढे निघाल्यावर ही पण पूर्ण परोळ्याची छोटी बाजारपेठ आहे. अशी पूर्ण बाजारपेठ पूर्ण होते. दुसरा हा डाव्या बाजूने पण बाजारच आहे. आता आपण परतीचा प्रवास करतोय. हे बघा, इथे असा बोर्ड आहे, त्यामध्ये फर्स्ट लिहिलेलं आहे तारकर्ली चौपाटी 25 किलोमीटर, मालवण चौपाटी 19, सिंधुदुर्ग किल्ला 20 किलोमीटर आहे.
मित्रांनो, आपण जे आत्ताचे म्हणजे काल जे देऊळ बघितलं, आज जे देऊळ बघितलं, ते तुम्हाला कसे वाटले कोकणातले देवळं, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि उद्याचा जो मी व्हिडिओ दाखवणार आहे, तो व्हिडिओ असा आहे की मी तुम्हाला पूर्ण मालवण आणि मालवणमधील हॉटेल्स अजून त्यासोबत मी तुम्हाला पर्यटन स्थळं पण दाखवायचा प्रयत्न करणार आहे, जेवढी होतील तेवढी. तर उद्याचा व्हिडिओ बघूया आपण कसा बनतो ते. थँक्यू.